कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आणि जिल्ह्यात असलेल्या कुपोषण याचा आढावा घेण्यासाठी पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या राज्याच्या मंत्री यशोमती ठाकूर यांनी निलेश सांबळे यांच्या जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेला भेट दिली. यावेळी यशोमती ठाकूर यांच्या हस्ते सदर संस्थेच्या सारा या महिला प्रसूतीगृह व सुसज्ज शस्त्रक्रिया विभागाचे भूमिपूजन करण्यात आलं. सरकार पोहोचू शकत नसल्याच्या ठिकाणी जिजाऊ संस्थेचं काम सुरू आहे, त्यामुळे त्यांच्या कामाबद्दल जेवढं बोललं तेवढं कमी असून तुम्ही अपक्ष राहू नका, आमच्या सोबत या आणि विधान परिषद आमदार खासदार होऊन पुढे कार्य सुरू ठेवा, अशी ऑफर देखील ठाकूर यांनी यावेळी सांबळे यांना दिली. पालघर मधील आदिवासी बहुल डहाणू, तलासरी, पालघर, विक्रमगड, जव्हार तसेच मोखाडा या भागात जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्था मागील अनेक वर्षापासून कार्यरत असून गरजूंना मोफत आरोग्य सुविधा आणि उच्च शिक्षण देत आहे. असं हे तुमचं मी विचार करत होती, सांगायला एवढा वेळ लागतोय, ते काम केवढं मोठं असते. खूप जास्त आता बोलणार नाही. सर्वप्रथम तर मी माफी मागते की मी थोडं उशिरा आले. पहिल्यांदा पालघरमध्ये आल्यामुळे माझ्या डिपार्टमेंटचा आढावा कलेक्टरमध्ये, मी कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग आणि मग आमच्या पक्षाची मंडळी, मी तेव्हापासून दादांच्या मागे लागली आहे. म्हटलं असं अपक्ष राहू नका, सोबत या आमच्या. पण ते काय आता काय बोलायला तयार नाही आहे, पुढं बोलतील असो. पण तुमचं काम खरोखर वाखणण्यासारखं आहे. मला पालघरला यायचं ज्या वेळेला असं ठरलं त्यावेळेला आमचे एक कॉमन फ्रेंड आहेत रवी आंबेकर म्हणून, आणि त्यांनी सांगितलं की, आणि अजून दोन चार लोकांनी, मी काँग्रेस कमिटी, मी बाळासाहेबांना पण फोन लावला, मी माझे माजी अध्यक्ष त्यांनाही फोन लावला की मी पहिल्यांदा जाते, तर प्रत्येकानं तुमची तिथे तारीफच केलेली आहे. तुमचं काम आणि शब्द कमी पडत आहेत, एवढं मोठं हे काम आहे. हे काम अजून जसे दिवस जातात तसे अजून वाढो आणि डबल स्पीडनी वाढो. तुम्ही आमच्याही पेक्षा मोठे हो असा या संध्याकाळच्या वेळेला आशीर्वाद देते बाई मॅडम. खरं फार कमी लोक असतात की जी मी जे जेवतो आहे ते दुसऱ्यालाही जेवायला मिळालं पाहिजे, किंवा मी जे घालतो आहे, मी जसा राहतो आहे तसं माझ्या आजूबाजूलाही सगळ्यांना ही सुविधा मिळाली पाहिजे. या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलावलं आणि खूप सुंदर तुमचं काम आहे. आम्ही मंत्रालयामध्ये आहोत पण आमच्यापेक्षा जास्त मंत्रालय तुम्हाला माहिती आहे एकंदरीत असं लक्षात आलेलं आहे. तुमच्या या कार्याला खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. देव तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करू. कधीतरी तुम्ही पण आमच्यासोबत विधानसभेचे सदस्य म्हणून आणि खासदार म्हणून त्या ठिकाणी येऊ असं या ठिकाणी थांबते. जय हिंद.